आज आपण खूप सारे लेयर्स असणारी खुसखुशीत अशी करंजी करणार आहोत। त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप रवा घेतलेला आहे, त्यात चिमूटभर मीठ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे। इथे 1/4 कप म्हणजे पाव कप एवढं मी तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते त्या मिश्रणामध्ये ओतलेलं आहे, ते मिक्स करून घेऊयात। व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊयात। तेल थंड झालं की आपण आता या हाताला चांगलं चोळून घेऊयात। तेल पूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचे। थोडं थोडं पाणी घालून आपण हे पिठाचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे। पाहू शकता मी इथे पिठाचा गोळा केलेला आहे। जवळजवळ मला पाव वाटी पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी। आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊयात। आता आपण सारणाची तयारी करूयात। सारणासाठी मी इथे 1/2 कप सुकं खोबरं, 1/4 कप पिठी साखर घेतलेली आहे, 1/2 चमचा वेलची पूड, 1 चमचा खसखस, काजू बदामची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर आता आपण खोबरं भाजून घेऊयात। सोनेरी रंगाचं होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। ते ताटात काढून घेऊयात। खसखस भाजून घेऊयात, ती पण ताटात काढून घेऊयात। बघू शकता थंड झाल्यानंतर खोबरं हाताने बारीक होत आहे। यात आपण वेलची पूड, मीठ आणि पिठी साखर मिक्स करणार आहोत। तसेच मी काजू बदामची पूड ही काजू बदाम गरम करून भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, ते आपण मध्ये टाकून सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहोत। पिठी साखरेच्या गाठी राहिल्या नाहीत पाहिजे, पूर्ण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आपलं सारण तयार आहे। आता आपल्याला साठा तयार करायचा आहे। त्यासाठी मी इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि त्यात 2 चमचे तूप घालत आहे। हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला। आपला साठा तयार आहे। कणिक मळून घेऊयात। बघू शकता पीठ चांगलं मऊ झालेलं आहे। या पिठाचे आपण 2 गोळे तयार करून घ्यायचे आहेत। याची आपण चपाती लाटून घ्यायची आहे। आपल्याला आपण चपाती करतो तशी चपाती लाटायची आहे। एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे। पाहू शकता मी इथे पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे। यावर आता आपण तयार केलेला कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा साठा लावून घ्यायचा आहे। हाताने पूर्ण चपातीवर साठा लावून घ्यायचा आहे। पाहू शकता मी पूर्ण चपातीवर साठा लावून घेतलेला आहे। आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे। एकदम टाईट अशी याची फोल्डिंग करून घ्यायची आहे। आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत। लाट्या लाटण्यासाठी आपल्याला हवे तसे काप करून घेऊ शकता। आपले काप तयार आहेत। आता आपण याची पुरी म्हणजे छोटीशी लाटी करंजी करण्यासाठी लाटी लाटून घ्यायची आहे। थोडासा हाताला प्रेस करून गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि लाटी लाटायची आहे। जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही अशी मध्यम आकाराची लाटी लाटून घ्यायची आहे। पाहू शकता 1 भाग मी फोल्ड करून त्यावर बाजूने दूध लावून घेते। सारण भरूयात मध्ये आणि बाजूने दूध लावून घ्यायचे, म्हणजे ही निघणार नाही, चांगली चिटकून बसेल। तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता। व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे जेणेकरून तेलामध्ये गेल्यास आपली करंजी फुटणार नाही। करंजीचे तोंड आणखीन व्यवस्थित गच्च बसावेत यासाठी मी काटी चमचा म्हणजेच फोकच्या साह्याने याला डिझाईन पण होईल आणि आपले तोंड चांगले बंदही होतील करंजीचे। पाहू शकता
करंजी तैयार आहे। आपण दुसरी करंजी भरून घेऊयात, सारण घालूयात, बाजूने दूध लावून घेऊयात। आणि हलक्या हाताने याचे करंजीचे तोंड चिटकून घ्यायचं आहे। आपल्या करंजी तयार आहेत, आता आपण या तळण्यासाठी घेऊयात। इथे मी मध्यम आचीवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, पाहू शकता गोळा वर आलेला आहे, तेल गरम झालेलं आहे। हलक्या हाताने तेलामध्ये करंजा सोडायच्यात। फोकच्या साहाय्याने फक्त करंजीला थोडं थोडं बाजूला सारायचं आहे। पाहू शकता चांगला कलर आलेला आहे, सोनेरी रंगावर करंजी तळलेली आहे। बाहेर काढूयात, दुसरी बॅच टाकते मी, त्या पण आपल्याला सोनेरी रंगावर करंजी तळून घ्यायची आहेत। खूप छान रंग आलेला आहे आणि पाहू शकता लेयर्स पण आलेले आहेत आणि खुसखुशीत अशी आपली ही करंजी झालेली आहे। मी तुम्हाला फोडून दाखवते, पहा तुम्ही लेयर्स पण याला छान आलेले आहेत आणि सहज हाताने फुटेल अशी करंजी झालेली आहे। व्यवस्थित खुसखुशीत अशी आपली लेयर्स असलेली करंजी झालेली आहे। तर तयार आहेत आपल्या लेयर्स असलेल्या खुसखुशीत।